हाय फ्रेंड्स, आरूस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूस किचनमध्ये बनवणार आहोत हिरवी मिरचीपासनं अशी एक रेसिपी जी तुम्ही बनवल्यानंतर सगळेजण तुमचे खूप कौतुक करतील आणि सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल। तो खूप कमी वेळात आपण ही रेसिपी बनवणार आहोत, तर कशी बनवायची चला तर आता आपण बघून घेऊया। आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला मिरच्या लागणार आहेत। आता या रेसिपीसाठी मिरच्या घेताना तुम्ही अशा कमी तिखटवाल्या निवडा, जेणेकरून तुमची रेसिपी खूप जास्त तिखट होणार नाही। अशा लवंगी मिरची तुम्ही या रेसिपीसाठी घेऊ नका, नाही तर तुमची रेसिपी खूपच जास्त तिखट होईल। आता या मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि एका डिशमध्ये काढून घेऊयात। आता या मिरच्या धुवून आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहे। आता एक नॅपकिन घेऊन या सर्व मिरच्या आपल्याला कोरड्या पुसून घ्यायच्या आहे। तर सगळ्या मिरच्या इथं आपल्या पुसून झालेल्या आहेत। आता या मिरच्या आपण कट करून घेणार आहोत। आता या रेसिपीसाठी आपल्याला या मिरच्या खूप जास्त बारीक चिरायच्या नाहीये। याचे आपण 2 भाग करणार आहोत आणि मधून चिरून घेणार आहोत। याच पद्धतीने सगळ्या मिरच्या आपण चिरून घेऊयात। आता तुम्ही बघू शकता सगळ्या मिरच्या इथं मी चिरून घेतलेल्या आहेत। आता या मिरच्या आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि बनवून घेऊया या रेसिपीसाठी लागणारा मसाला। मसाला करण्यासाठी इथे मी मिक्सरचं बाउल घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, 1 इंच एवढं अदरक घालूया कट करून, 7 ते 8 लसणाच्या कळ्या घालूया, 1 चम्मच घालूया बडीशोप। बडीशोप तुम्ही नक्की घाला, खूपच छान टेस्ट येते, आणि 1 चमचा घालूया जिरं। आता हे आपण पाणी न घालता वाटून घेऊयात। हा मसाला आपला वाटून तयार झालेला आहे, हा आपण बाजूला ठेवून देऊयात। आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे धना पावडर टाकून घेऊयात। आता इथे टाकूया अर्धा चम्मच आमचूर पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर, छोटा 1 चम्मच हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि पावभाजी मसाला टाकून घेऊयात। आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया। तुम्ही जर तिखट मिरच्या इथं वापरत असाल तर पाण्याऐवजी तुम्ही इथं दह्याचा वापरही करू शकता, त्याने तुमची मिरचीची टेस्ट थोडी कमी तिखट होईल। आता मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे। ज्या मिरच्या आपण पुसून कट करून घेतलेल्या होत्या त्या आपण यामध्ये घालून घेऊयात। मिरच्या आपल्याला फ्राय करायच्या होत्या, त्यामुळेच आपण मिरच्या व्यवस्थित कोरड्या करून घेतल्या आणि मधून कापून घेतल्या। तसं जर आपण केलं नसतं तर मिरची आपल्या अंगावर उडाली असती, पण तरीही मिरची आपल्या अंगावर उडू शकते, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि झाकण ठेवून मिरची इथे फ्राय करा। आता आपण यावर झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटं मिरची आपण फ्राय करून घेऊया। 1 ते 1.5 मिनिटं झालेलं आहे। आता आपण झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत। आपल्याला खूप जास्त गोल्डन ब्राऊन कलर याला आणायचा नाही, याच प्रकारे आपल्याला मिरची फ्राय करायची आहे। आता ही मिरची आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपण याच तेलामध्ये जो कोथिंबीर, अदरक आणि लसूणचा मसाला तयार करून घेतलेला होता तो टाकून घेऊयात आणि तो 1 मिनिट फ्राय करून घेऊयात। आता हा मसाला फ्राय झालेला आहे। आता आपण यामध्ये 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालून तोही फ्राय करून घेऊया। आता जे सुके मसाले आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेऊया। आता बाउलमध्ये थोडासा मसाला राहिलेला आहे, म्हणून मी त्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून यामध्ये टाकत आहे। आता हाही मसाला आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे। जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला फ्राय करत राहायचा आहे। आता 2 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता मसाला आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि याला तेल सुटलेलं आहे। आता इथे आपण अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेऊया आणि इथे याला एक उकळी काढून घेऊया। तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे। आता यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे, म्हणून थोडंसं मीठ यामध्ये मी
अजून ॲड करत आहे। आता यामध्ये आपण ज्या मिरच्या फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करूया। आता पुन्हा याला आपण 2 मिनिटं झाकण ठेवून पुन्हा एक उकळी काढून घेऊयात। 2 मिनिटं इथं झालेली आहेत, तर झाकण आपण काढून बघूया। तुम्ही इथे बघू शकता मिरचीची खूप छान इथे रेसिपी आपली तयार झालेली आहे। तर ही रेसिपी आपण सर्व करून घेऊया। रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील। तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।